साहित्य: जिरे, कस्तुरी मेथी, तेल, मीठ, ओवा आणि मैद्याचे पीठ. 2 वाट्या मैदा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा कस्तुरी मेथी, चवीनुसार मीठ, दोन चमचे तेल, पीठ मळून घेणे. दोन चमचे तेल टाकून पीठ मळून घेणे व अर्धा तास झाकून ठेवणे. अर्धा तासानंतर त्या पिठाचे गोळे बनवून चपातीगत लाटावे. वाटीच्या सहाय्याने पुऱ्या तयार कराव्यात. पुऱ्यांना काटेरी चमच्याने छेद करावेत. कढईत तेल तापल्यानंतर एक एक पुऱ्या तेलात सोडाव्या. पुऱ्या खरपूस लाल तळून घ्याव्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.